नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या आवडत्या महाडीबीटी स्कॉलरशिप या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाडीबीटी वेबसाईटवरती राईट टू गिव अप अशा प्रकारचं एक नवीन बटन सध्या उपलब्ध झालेलं आहे. तर हे बटन काय आहे, याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर काय होईल, तर अशा प्रकारचे संपूर्ण जे तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आणि अजून सुद्धा जर तुम्ही आपल्या महाडीबीटी स्कॉलरशिप या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. कारण का महाडीबीटी स्कॉलरशिप असेल किंवा महाराष्ट्रामधील इतर प्रायव्हेट स्कॉलरशिप असतील तर याची संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या मार्फत मिळत असतात. जर तुम्ही अजूनसुद्धा व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचा ग्रुप जर जॉईन केला नसेल तर अशा सर्व ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर नक्कीच ते ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करून ठेवू शकता. तर चला आपण आजच्या व्हिडिओला चालू करूयात. तर सर्वात महत्त्वाचं आहे की महाडीबीटीच्या वेबसाईटवरती जेव्हा तुम्ही लॉग इन करता, तर लॉग इन केल्यानंतर आत्ता काही विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना अशा प्रकारचा ऑप्शन दिसत नाही, परंतु खूप सारे विद्यार्थ्यांना राईट टू गिव अप अशा प्रकारचा एक ऑप्शन उपलब्ध झालेला आहे. असे हे विद्यार्थी कोणते आहेत, की असे विद्यार्थी आहेत की त्यांची एक वर्ष, दोन वर्ष, दोन वर्षे स्कॉलरशिप आलेली नाही, तर अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचं बटन हे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर या बटनचा अर्थ काय आहे, राईट टू गिव अप. तर अशाच प्रकारचं बटन तुम्हाला बाकीच्या सुद्धा ज्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या योजना असतील तर त्यामध्ये सुद्धा दिसून येईल. तर या बटनचा अर्थ आहे की मला ही स्कॉलरशिप नको आहे, मी आत्ता गिव अप केलेला आहे. तर तुम्ही या बटनवरती क्लिक केलं त्यानंतर तुम्हाला एक पॉपअप ऑप्शनमध्ये एक पुन्हा एकदा विचारेल, त्यावर जर तुम्ही ओके केलं त्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरला एक OTP जाईल. त्या OTP केल्यानंतर तुम्ही जर इथे OTP टाकला आणि ओके या बटनवरती क्लिक केलं तर तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार नाही. म्हणजे याचाच अर्थ आहे की तुम्ही गिव अप केलेला आहे, मला ही स्कॉलरशिप नको, अशा प्रकारे या बटनचा अर्थ होतो. तर कोणत्याच विद्यार्थ्यांनी यावरती क्लिक करायचं नाही. जर तुम्हाला स्कॉलरशिप नको असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता, परंतु असं करायचं नाही. तर याच्या संदर्भातील GR हा आत्ता 3 जानेवारी 2024 महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा GR काढलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला मी सांगतो. तर याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की मंत्रालयीन विभाग आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील महाडीबीटी पोर्टलवर कार्यान्वित असलेल्या प्रस्तावित सर्व योजनांमध्ये गिव इट अप सबसिडी पर्यायाचे बटन लागू करण्याबाबत. तर 3 जानेवारी 2024 या रोजी हा GR आलेला आहे. तर याच्यामधील महत्त्वाचं आहे की सद्यस्थितीत राज्यातील शेतकरी, उद्योजक, विधवा अशा इत्यादी घटकांतील लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून जे लाभ किंवा मदत देण्यात येते अशा लाभार्थ्यांमधून शासनाच्या विहित नियमानुसार पात्र नसणारे लाभार्थी उदाहरणार्थ आर्थिकदृष्ट्या सक्षम घटक यांना वगळणे किंवा लाभ नाकारणे, तसेच केंद्र शासनाने राबवलेल्या गिव इट अप LPG सबसिडी उपक्रमाप्रमाणे नागरिकांना लाभ नाकारण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्याबाबतचा प्रस्ताव राज्य शासनाच्या विचाराधीन होता, जेव्हा याबाबतची शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. तर हे बटन हे एक उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर ही एक राईट टू गिव अप याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती होती. जर तुम्हाला अशा प्रकारचं बटन उपलब्ध झालेलं असेल तर यावरती क्लिक करू नका. तुम्हाला जरी आत्ता स्कॉलरशिप नको आहे, परंतु स्कॉलरशिप जरी आत्ता आली नाही तरी ती स्कॉलरशिप पैसे आल्यानंतर गव्हर्नमेंट डिपार्टमेंटकडे तर ते पैसे येतील, त्याबद्दलची काहीच काळजी करू नका. कारण का काही काही विद्यार्थ्यांचा गैरसमज झालेला आहे की राईट टू गिव अपवरती क्लिक केल्यानंतर ते मागं आपल्या महाडीबीटीच्या वेबसाईटवरती जसं रिडम बटन येत होतं त्यांनी त्यावरती क्लिक करायचं होतं, तर त्याप्रमाणे आहे की असं काही काही विद्यार्थ्यांना वाटत आहे. त्यामुळे हे सर्व क्लिअर करा. जर तुमचे मित्र असतील त्यांना सुद्धा अशा प्रकारचे आले असेल, किंवा तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे ते सुद्धा याच्यामधून वाचू शकतात. कारण का जर तुम्ही एकदा या बटनवरती क्लिक केलं तर त्यानंतर कोणती सुद्धा अंडो प्रोसेस नसणार आहे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा काहीच करता येणार नाही, ती स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार नाही. तर हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. तर एवढंच या व्हिडिओमधून सांगायचं होतं. भेटूत एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे स्कॉलरशिप रिलेटेड कंटेंट घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.